विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे। आता डेरिव्हेटिव्ह मधला सगळ्यात महत्त्वाचा टाइप आहे पॅरामेट्रिक इक्वेशन्स। त्याचे डेरिव्हेटिव्ह आपण काढणार आहे, अतिशय महत्त्वाचं आहे। माझ्याकडे PYQचं पुस्तक आहे, टोटल 100+ क्वेश्चन्स आहेत, म्हणजे 104 109 त्यातले 28 क्वेश्चन्स या टाइपचे आहेत, म्हणजे ऑलमोस्ट 25% पेक्षाही जास्त क्वेश्चन हे पॅरामेट्रिक वरती आलेत। म्हणजे दरवर्षी एक क्वेश्चन कंपल्सरी आहेच सीईटीला पॅरामेट्रिक वरती। आता बोर्डला ना डेरिव्हेटिव्ह आणि एओडी ॲप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह मिळून 16 मार्काला आहे। त्यातलं डेरिव्हेटिव्ह आपण 8 मार्काला कन्सिडर करूया, पण त्यातले 4 मार्क हे थेरमला आहेत आणि उरलेल्या 4 मार्काचे फक्त न्यूमेरिकल येतात। ओके, 4 ते 5 मार्काचे, त्यातही पॅरामेट्रिकचे न्यूमेरिकल येण्याचे चान्सेस खूप आहेत। आता एक समजून घ्या, मी काय सांगतो ते लक्ष द्या की टोटल खूप न्यूमेरिकल आहेत, मी सगळे सॉल्व करून देणार नाही आहे। याच्या अगोदर पण मी व्हिडिओ तयार केलेत, त्याची लिंक मी जमलं तर डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईन, पण मी तुम्हाला टाइप एक्सप्लेन करेन। बरं, एक बदल काय करूया आपण आज की ह्यातले जेवढे प्रॉब्लेम आहेत ना तेवढे आम्ही सोडवलेत, मग आम्ही त्याची PDF तुमच्यावर शेअर करतोय। मग काय करायचं आहे, होमवर्क हा व्हिडिओ बघून झाला की लगेच ते 28 प्रॉब्लेम आहेत, पण 28 नाहीच आहेत, त्यातले बरेचसे परत रिपीट झालेले आहेत, म्हणजे 20-25 प्रॉब्लेम असतील जास्तीत म्हणून आपण ते तुम्ही सॉल्व करा, तुमच्या नोट्स क्रिएट करा। यातलेच क्वेश्चन सीईटीत परत रिपीट होत आहेत, म्हणजे आजचं लेक्चर तुम्ही व्यवस्थित होमवर्क केला तर तुमच्या गॅरंटीनं एक क्वेश्चनची तयारी झाली। ठीक आहे, आता सुरुवात करूया आपण। तर पहिला जो क्वेश्चन आहे तो बघा। आता पॅरामेट्रिक मध्ये तुम्हाला मी क्लिअरली सांगतो की x ची व्हॅल्यू इन टर्म्स ऑफ t किंवा इन टर्म्स ऑफ थीटा तुम्हाला देतील। मग x ची व्हॅल्यू त्यांनी दिले log 1 + t² आणि y ची व्हॅल्यू दिले त्यांनी 1 मायनस t मायनस tan इनवर्स t, आणि तुम्हाला फाइंड आउट करायचं आहे dy/dx। काय फाइंड आउट करायचं आहे? dy/dx। आता नीट लक्ष द्या मी काय सांगतोय ते बघा। dy/dx फाइंड आउट करायचं आहे, पण दिले पॅरामेट्रिक इक्वेशन्स। मग तुम्ही काय करायचं की y ची जी व्हॅल्यू दिली त्याला तुम्ही डिफरन्शिएट करा विथ रिस्पेक्ट टू t। y ची जी व्हॅल्यू आहे त्याला डिफरन्शिएट करा विथ रिस्पेक्ट टू t। मग y चं डेरिव्हेटिव्ह काय येणार? dy/dt। ओके, विथ रिस्पेक्ट टू t आहे ना, मग t चं डेरिव्हेटिव्ह 1 आणि tan इनवर्स t चं डेरिव्हेटिव्ह 1/1 + t²। मग मी इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन करू शकतोय, मग याला मल्टिप्लाय केलं तर मला 1 + t² मिळेल, -1 आणि अपॉन परत 1 + t², ह्या दोघांचा प्रोडक्ट 1 ला 1 कॅन्सल होतंय आणि मला मिळालं t² अपॉन 1 + t²। ठीक आहे, बरोबर आहे। आता y ची व्हॅल्यू दिले, मी डिफरन्शिएट केलं विथ रिस्पेक्ट टू t। x ची व्हॅल्यू दिले, तुम्ही डिफरन्शिएट करा विथ रिस्पेक्ट टू t। मग x चं डेरिव्हेटिव्ह काय येणार? dx/dt। x चं डेरिव्हेटिव्ह काय येणार? dx/dt। आता तुम्हाला माहिती आहे चेन रूल, मग चेन रूल नुसार ओके लॉगचं डेरिव्हेटिव्ह पहिल्यांदा मी 1/1 + t² लिहितोय। लॉगचं डेरिव्हेटिव्ह 1/, जे काय असेल ते म्हणूया आपण। ठीक आहे, आणि चेन रूल नुसार मला याचं डेरिव्हेटिव्ह मल्टिप्लाय केलं पाहिजे। मग हे 1 कॉन्स्टंट आहे, डेरिव्हेटिव्ह 0 आणि t² डेरिव्हेटिव्ह 2t येणार आहे। t² डेरिव्हेटिव्ह काय येणार आहे? 2t। मग dx/dt ची व्हॅल्यू जी मला मिळाली ती मिळाली 2t अपॉन 1 + t²। ओके, dy/dt फाइंड आउट केलंय, dx/dt पण फाइंड आउट केलं। आता तुम्हाला विचारलंय dy/dx, मग dy/dx काढायचं असेल तर dy/dt ला dx/dt ने डिवाइड करा। ओके, हेच ते थेरम आहे, लक्षात घ्या पॅरामेट्रिकसाठी। मग dy/dt ची व्हॅल्यू कोण आहे? आता मी जर डायरेक्टली लिहितो बरं का, जेव्हा याला मी यानं डिवाइड करेन तेव्हा काय होणार? ह्या 1 + t² ला 1 + t² कॅन्सल होईल, म्हणजे वरती फक्त t² राहील जी इथली व्हॅल्यू आहे आणि खाली येणार आहे 2t। मग t ला पण हे कॅन्सल होतील, म्हणजे मला आन्सर मिळालं t/2। आन्सर काय मिळाला मला सांगा? t/2। पण ऍक्च्युली आपण जर विचार केला आणि आपण जर ऑप्शन कडे गेलो तर आपल्याला तो ऑप्शन दिसत नाहीये। आता मी एक फोटो तुमच्यावर शेअर करतोय, क्वेश्चन नंबर 4 बघा। आन्सर बरोबर आहे, आन्सर t/2 झालं पाहिजे। तुम्ही क्वेश्चन कडे बघा, t/2 ऑप्शनच नाही आहे, मग तुम्हाला ऑप्शन नुसार चेंजेस करायला जमलं पाहिजे, ते मी करून दाखवतोय, लक्ष द्या। इथं हा लॉगॅरिथम फॉर्म आहे, ह्याचा बेस e असतो, याला मी जर एक्सपोनेन्शियल फॉर्म मध्ये कन्वर्ट केलं तर e⁻x ची व्हॅल्यू मला मिळणार आहे 1 + t²। e⁻x ची व्हॅल्यू मिळणार 1 + t²। आता +1 इकडे गेलं -1 होईल, म्हणजे e⁻x - 1
आणि त्याचं मी रूट काढतोय 1/2 लिहितो म्हणजे स्क्वेअर रूट काढतोय आणि मग मला ती टी ची व्हॅल्यू मिळाली. म्हणजे मला जे आन्सर पाहिजे होतं, काय आन्सर आहे सांगा, t/2. म्हणजे मी असं लिहितो 1/2 आणि टी ची व्हॅल्यू e⁻x-1 आणि ½ आहे का बघा. ऑप्शन ए करेक्ट आहे. म्हणजे आता बोर्डला ना इथंपर्यंत लिहिलं तरी पैकीच्या पैकी मार्क मिळाले असते, पण इश्यू काय की सीईटी तुम्हाला ऑप्शन मॅच करायला जमले पाहिजेत. मग पहिला क्वेश्चन लक्षात आला. पण तुम्ही एक ऑब्झर्व केलं का की पहिल्या क्वेश्चन मध्ये आपण काय केलं की dy/dx काढला, पण काही क्वेश्चन मध्ये तुम्हाला हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्ह म्हणजे डबल डेरिव्हेटिव्ह सुद्धा व्हॅल्यू घ्यावी लागते. आता नेक्स्ट जो क्वेश्चन घेणार आहे मी, क्वेश्चन नंबर 11 आहे. ओके, ह्यातला तो बऱ्याच वेळा सीईटीत रिपीट झालेला आहे. म्हणजे आता मी तुम्हाला एक्सप्लेन करतोय, लक्ष द्या. नेहमीप्रमाणे त्यांनी पॅरामेट्रिक म्हटल्यावर एक्स ची व्हॅल्यू दिली आहे 2 cos t - cos 2t. y ची सुद्धा व्हॅल्यू दिलेली आहे 2 sin t ओके मायनस sin 2t. आणि त्यांनी विचारलंय काय, हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्ह म्हणजे d²y/dx². तेही आणखीन त्यांनी दिलंय काय की त्यांनी दिलंय टी ची व्हॅल्यू फायनल आन्सर मध्ये तुम्हाला π/2 पुट करायची आहे. टी ची व्हॅल्यू फायनल आन्सर मध्ये काय पुट करायचे सांगा, π/2. ओके, मी आता प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दाखवतोय, तुम्ही नीट लक्ष द्या. ओके बघा, y ची व्हॅल्यू दिले आपण, y ची व्हॅल्यू इथं लिहूया आपण 2 sin t - sin 2t. डिफरन्शिएट करूया विथ रिस्पेक्ट टू टी ला. मग y चं डेरिव्हेटिव्ह dy/dt, y चं डेरिव्हेटिव्ह dy/dt दॅट इक्वल्स टू 2 cos t. sin 2t चं डेरिव्हेटिव्ह cos 2t इंटू 2 बरोबर, cos 2t इंटू 2 चेन रूल. sin 2t आहे ना, तेव्हा 2t च्या डेरिव्हेटिव्ह ना मल्टिप्लाय केलं पाहिजे. ओके, एक्स ची व्हॅल्यू लिहूया आपण. मग एक्स ची व्हॅल्यू त्यांनी दिली 2 cos t - cos 2t. याचं डिफरन्शिएट करूया विथ रिस्पेक्ट टू टी. मग एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय येणार, dx/dt. ओके, साईनचं डेरिव्हेटिव्ह पॉझिटिव्ह आहे पण कॉसचं डेरिव्हेटिव्ह निगेटिव्ह आहे, त्यामुळे इथं -2 sin t होणार आणि इथं प्लस होणार, साईन चेंज होणार आणि 2 चेन रूल. आणि इथं मला मिळणार आहे sin 2t. ओके, आता काढायचं सुरुवातीला आपल्याला dy/dxच घ्यावं लागेल आणि ते काढण्यासाठी मी dy/dt ला डिवाइड करतोय dx/dt न. dy/dt ला डिवाइड कशानं करतोय, dx/dt न. चॅलेंजिंग आहे. लास्ट टाइम मी स्वतःहून या प्रॉब्लेम मध्ये गोंधळ होतो बरं का, लक्षात घ्या. आणि माझी चूक मी कुठं चुकलो आणि मी नंतर चूक कशी करेक्ट केली हे पण तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. आणि मी तर लिहितोय बरं का, हा मोस्ट इम्पॉर्टंट आहे कारण हा 3-4 वेळा प्रॉब्लेम रिपीट झालाय. ठीक आहे, आता लक्ष द्या. dy/dt ची ही व्हॅल्यू आहे 2 cos t - 2 cos 2t. dx/dt ची ही व्हॅल्यू आहे, आपण एक काम करू, ती पॉझिटिव्ह टर्म अगोदर लिहूया 2 sin 2t, ही मायनस टर्म नंतर लिहूया 2 sin t. ओके, 2 कॉमन काढून कॅन्सल केलं. हा म्हणजे dy/dx इक्वल्स टू मला तर असं मिळणार, 2 मी कॅन्सल केलं, कुठलं 2, हे 2 कॉमन काढून आपण काय केलंय सांगा, कॅन्सल केलं. लक्षात घ्या. ओके, मग माझ्याकडं शिल्लक राहिले काय बघा, cos t - cos 2t. आता sin 2t - sin t, 2 कॅन्सल केलं आपण बरं का. आता इथून पुढे मी थोडंसं गोंधळलो, लक्षात घ्या. म्हणजे काय झालं माहिती आहे का, आता मला हायर ऑर्डर अजून एकदा डेरिव्हेटिव्ह काढायचं आहे, पण प्रॉब्लेम काय व्हायला लागला की क्वोशंट रूल म्हणजे मला टेन्शन आला की किती किचकट होतंय ते. पण सांगू का तुम्हाला मी, इथं फॅक्टरायझेशनचे फॉर्म्युले तुम्ही वापरायचे आहेत. मग फॅक्टरायझेशनचा फॉर्म्युला वापरताना लक्षात घ्या, cos c - cos d फॉर्म्युला वापरणार आहे मी. मग dy/dx पहिला फॉर्म्युला वापरणार, मग डिफरन्शिएट करणार आहे. cos c - cos d चा फॉर्म्युला आहे 2 sin c + d/2 म्हणजे t + 2t म्हणजे 3t/2. पुन्हा साईनच लक्षात घ्या, साइन. ओके, आणि याच्यातून हे मायनस करा आणि 2 न डिवाइड करा म्हणजे t/2 आला. ओके, आता खाली बघा sin 2t - sin t आहे. sin c - sin d च्या फॉर्म्युलेमध्ये 2 cos 3t/2 आणि sin t/2. आता झालं काय बघा, लकीली 2 ला 2 कॅन्सल, sin ला sin कॅन्सल, sin अपॉन cos म्हणजे tan शिल्लक राहिलं. म्हणजे मला मिळालं dy/dx इक्वल्स टू tan 3t/2 sin अपॉन cos. इझी झालं. म्हणजे तुमच्या लक्षात आलं का, ते क्लिक झालं तर ठीक आहे ना. त्यामुळे तुम्हाला अगोदर सगळ्या प्रॉब्लेमची प्रॅक्टिस करावी लागेल. मग dy/dx इक्वल्स टू, डबल डेरिव्हेटिव्ह काढूया ना,
मग d²y अपॉन dx², हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्ह. मला सांगा टॅनचं डेरिव्हेटिव्ह काय येणार, sec², 3t/2. याचं डेरिव्हेटिव्ह काय येणार, 3/2 आणि इंटू dt/dx. इथं टीचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स आहे बाळांनो, त्यामुळे dt/dx येणार. म्हणजे झालं काय बघा, लक्ष द्या. मी हे 3/2 अगोदर लिहितोय, मी इथं sec² 3t/2 लिहितोय. ओके, आता हे जे आहे ना त्याचं जर मी रेसिप्रोकल केला तरी dt खाली येणार ना, dx/dt. आता dx/dt ची व्हॅल्यू ही जी आपण काढली होती ना ती तिथं डिनॉमिनेटर मध्ये येणार, हे पण लक्षात घ्या. म्हणजे मला ब्रॅकेट मध्ये हे लिहावं लागेल, -2 sin t प्लस 2 sin 2t. ओके, आपल्याला आन्सर तर मिळालंय, पण हे किचकट एवढं आहे की इथं लास्टला टी ची व्हॅल्यू मला π/2 पुट करायची. टी ची व्हॅल्यू काय पुट करायची आहे, π/2. π/2 म्हणजे 90. लक्षात घ्या, π/2 म्हणजे किती, 90. आता करतोय पुट मी, लक्ष द्या. खूप काळजी घ्यावी लागते, जराशी गडबड केली की चुकू शकते. मी सेक लिहितोय, टी ची व्हॅल्यू जेव्हा मी π/2 पुट करणार इथं, तेव्हा ते 3π/4 होणार आणि त्याचा मला स्क्वेअर करायचा आहे. बघा ब्रॅकेटमध्ये इथं जर टी ची व्हॅल्यू मी π/2 पुट केली तर 2 कॅन्सल होते, sin π ते 0 येणार आहे. पण इथं टी ची व्हॅल्यू π/2 पुट करा, sin π/2 1, म्हणजे मला इथं -2 मिळणार आहे. आता 3π/4 म्हणजे किती, 135. ओके, आता मी थोडासा वेळ लावणार आहे बरं का. सेक 3π/4 ची व्हॅल्यू मला माहिती आहे जास्तीत जास्त मुलांना पटकन जमत नाही. सेकचा रेसिप्रोकल 1/cos करूया. चला, cos 3π/4 म्हणजे 135. ओके, 135 म्हणजे 180 - 45. ओके, 180 मायनस म्हणजे सेकंड क्वाड्रंट. ओके, म्हणजे तो -cos 45. cos 45 ची व्हॅल्यू म्हणजे 1/√2. 1/√2 जर √2 वरती जाणार आहे, लक्षात घ्या. पण त्याचा स्क्वेअर केल्यावर 2 येणार आहे. स्क्वेअर आहे ना याचा, म्हणजे काय काय मिळालं, 3/2. ह्याचा √2चा स्क्वेअर 2 आणि ह्याचा 1/-2. चला, या 2 ला हे 2 कॅन्सल करा. आन्सर येणार आहे -3/2. ऑप्शन बी करेक्ट आहे. पण किती वेळ लागला, वेळ लागला मी मान्य करतो. बोर्डला वेळ एवढा चालेल, लिखाणाला वेळ असतो, पण सीईटीत नसतो. सीईटीत तुम्ही क्विक पटपट जमलं पाहिजे. पण मी तुम्हाला एक हिंट देतो की असे जे प्रॉब्लेम आहेत ना ते इनिशियल स्टेजला तुम्ही स्किप करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी ॲक्च्युली 2च प्रॉब्लेम घेतलेत, पण 20 ते 30 प्रॉब्लेम मी तुम्हाला ॲज अ होमवर्क डिस्क्रिप्शनमध्ये दिलेत, विथ सोल्युशन दिलेत. एकदम छान ते प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेत. ओके, आजच्या आज ते कंप्लीट करा. ओके, कंप्लीट करा. एका प्रॉब्लेमला 5-6 मिनिटाचे जर वेळ कन्सिडर केले ना तर 3 तास पुष्कळ झाले. 3 तास इन्व्हेस्ट करा. ओके, मग मी छोटंसं लेक्चर थांबवतोय, तर होमवर्क जास्त दिलाय. मला कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही क्वेश्चनच्या नंबरचं कॉमेंट करा की हा प्रॉब्लेम नाही आला आम्हाला, हे सोडवलं आम्हाला नाही कळालं. म्हणजे मला ना एक प्रकारचा आपल्या इथं ऑफलाईन फील आला पाहिजे ह्या ऑनलाईन क्लासमध्ये. तुमचे डाऊट येऊ देत ना कॉमेंट सेक्शनमध्ये. ओके, आणि ते डाऊट मी उद्याच्या लेक्चरला कव्हर करेन. म्हणजे मी आज तुम्हाला चान्स दिलाय, सॉल्व्ह करा, प्रयत्न करा. नाही आलं तर उद्या मी पॅरामेट्रिकच घेईन. ठीक आहे, मग ऑल द बेस्ट. धन्यवाद.